CPCच्या संदर्भात आज आपण शेवटचं लेक्चर घेणार आहोत आणि या अनुषंगाने CPC मधील पार्ट 7 जो आहे की हा अपीलच्या संदर्भामध्ये बोलतो, ज्याच्यामध्ये सेक्शन 96 ते साधारणतः 107 पर्यंतच्या तरतुदी ह्या ज्या आहेत तर त्या अपीलाच्या संदर्भामध्ये बोलताना बघायला मिळतात. म्हणजे साधारणतः जर विचारात घेतल्या तर 112 पर्यंत आहेत. म्हणजे 96 ते 112 पर्यंतच्या तरतुदी त्या अपीलाच्या अनुषंगाने असलेल्या बघायला मिळतात. तर हा एक शेवटचा प्रश्न CPCच्या अनुषंगाने आपण आज विचारात घेणार आहोत. तर त्या संदर्भात CPC मधील जे काही एकूण 11 पार्ट विचारात घ्यायचे होते त्यातला हा 7वा पार्ट आहे आणि 7व्या पार्टचं शीर्षक अपील्स म्हणून बघायला मिळतं आणि त्याला सब टायटल पुन्हा अपील्स फ्रॉम ओरिजिनल डिक्रीज म्हणजे मूळ हुकुमनाम्याविरुद्ध अपिले असं त्याचा शीर्षक हे आपण विचारात घेऊ शकतो. तर त्या अनुषंगाने इंट्रोडक्टरी पार्ट म्हणून आपल्याला काय विचारात घेता येईल अगोदर त्याची चर्चा करू आणि मग प्रोव्हिजन्स जे आहेत तर त्याकडे आपण वळूया. बघा, अन अपील इज अ कंटिन्युअन्स ऑफ सूट. हे अपील काय आहे तर अपीलच्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं की हे कंटिन्युअन्स ऑफ सूट म्हणजे जो दावा खालच्या न्यायालयात किंवा लोअर कोर्टमध्ये, कारण आपण सुरुवातीला ज्या गोष्टी विचारात घेतल्या होत्या त्याच्या माध्यमातून दिवाणी प्रकरणाच्या अनुषंगाने जे बोललं गेलं होतं की कुठलंही दिवाणी प्रकरण हे सुरुवातीला खालच्या न्यायालयात ज्याला ते हाताळण्याचा अधिकार आहे अशा न्यायालयामध्ये जे आहे ते दाखल केलं गेलं पाहिजे. मग हे लोअर न्यायालयामध्ये लोअर कोर्टमध्ये ते दाखल केल्यानंतर त्या निर्णयाचा विरुद्ध जर समजा ॲग्रीड पार्टी असेल ती जर समाधानी नसेल तर अशा वेळेला त्या ॲग्रीड पार्टीला किंवा जे डिससॅटिस्फाईड आहे अशा पार्टीला त्या निर्णयाच्या विरोधात वरच्या न्यायालयामध्ये अपील करता येते. अशा काही बाबींची चर्चा आपण त्या ठिकाणी केली होती. आणि मग खालच्या निर्णयामध्ये दाखल केल्यापासून तर त्या न्यायालयाने दिलेला निर्णय आणि तो जर समाधानकारक वाटला नाही तर पुन्हा वरच्या न्यायालयामध्ये वगैरे जाणं आणि काही केसेसमध्ये पुन्हा सेकंड अपील जे आहे तर असणारी जी काही तरतूद म्हणजे त्या सेकंड अपिलीपर्यंत असणारी जी तरतूद आहे तर त्यामुळे त्याला म्हटलं गेलं दावा दाखल केल्यापासून तर सेकंड अपिलीचा निर्णय होऊपर्यंत हे जे काही दावा जो असतो तुमचा सूट तर हा म्हणजे अपील ही दुसरं तिसरं काही नसून कंटिन्युअन्स ऑफ सूट या अनुषंगाने त्याला विचारात घेतलं जातं. तर त्या संदर्भात आणखी बोलत असताना म्हटलं गेलं एनी पर्सन हू फील्स अग्रीव्ड अँड डिससॅटिस्फाईड बाय एनी डिक्री और ऑर्डर passed by a lower court may prefer an appeal in a superior court if an appeal is provided against that decree or order. मग जो व्यक्ती अग्रीव्ड असेल किंवा असमाधानी असेल की खालच्या न्यायालयाने जे काही हुकुमनामा किंवा आदेश पारित केला गेला असेल त्या आदेशावरती किंवा त्या हुकुमनाम्यावरती जर एखादा व्यक्ती हा असमाधानी असेल किंवा त्याने तो सफर झालेला असेल तर असा व्यक्ती जर त्या कायद्याच्या माध्यमातून त्याच्या विरोधात वरिष्ठ न्यायालयामध्ये अपील करता यावी अशी जर तरतूद प्रोव्हाइड केली गेली असेल तर तो व्यक्ती वरिष्ठ न्यायालयामध्ये म्हणजे ज्या न्यायालयाने निकाल दिला, हुकुमनामा दिला असेल, आदेश दिला असेल त्या न्यायालयाच्या वरिष्ठ न्यायालयामध्ये तो अपील करू शकतो. त्या संदर्भात एक केस लॉ बघा, बुड्डी रेड्डी चंद्रायत वर्सेस आरिगेला लक्ष्मी AR 2008 SC 380 असं त्या केसचं सायटेशन आहे आणि त्या केसमध्ये म्हटलं आफ्टर 1976 अमेंडमेंट ए सेकंड अपील कॅन बी फाइल्ड ओनली इफ ए सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ इज इन्व्हॉल्व इन द केस. आता 1976ला CPC मध्ये दुरुस्ती करण्यात आली आणि त्या दुरुस्तीच्या नंतर असं सांगितलं गेलं सेकंड अपील जी आहे तर ती फक्त केव्हा आणि केव्हा दाखल केली जाऊ शकते जर सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ जर निर्माण होत असेल तर आणि तरच सेकंड अपील जी आहे ती प्रिफर केली जाऊ शकते, अन्यथा नाही. सो मेमोरंडम ऑफ अपील मस्ट प्रिसाइजली स्टेट सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ इन्व्हॉल्व अँड कोर्ट इज ऑब्लिज टू सॅटिस्फाय इटसेल्फ रिगार्डिंग एक्झिस्टन्स ऑफ सच अ क्वेश्चन. जेव्हा हे मेमोरंडम ऑफ अपील बनवलं जातं तर त्याच्यामध्ये प्रिसाइजली हा सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ जो आहे तो इन्व्हॉल्व झाला या संदर्भात त्या गोष्टी नमूद करणं गरजेचं सुद्धा खरोखर तशा पद्धतीचा प्रश्न हा सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ निर्माण झालेला आहे का हे विचारात घ्यावं आणि तेव्हाच ही सेकंड अपील जे आहे ते अलाव केले जाईल, अन्यथा नाही. हा इंट्रोडक्टरी पार्ट तुम्हाला अशा पद्धतीने विचारात घेता येईल. आता आपण ज्या प्रोव्हिजन्स CPCचा पार्ट 7 मध्ये बघायला मिळतात अपील्स जनरल म्हणून आणि नंतर अपील्स फ्रॉम ओरिजिनल डिक्री त्या संदर्भातल्या तरतुदी या सेक्शन 96 पासून पुढे आपल्याला विचारात घ्यायच्या. आता बघा त्याच्या संदर्भात चर्चा करत असताना जे म्हटलं गेलं की अपील्स फ्रॉम ओरिजिनल डिक्री सेक्शन 96चं ते शीर्षक आहे त्याच्यामध्ये तुम्हाला सबसेक्शन 1 जो आहे
तो बघायला मिळतो आणि त्या संदर्भात काय म्हटलं गेलं हे आपण या ठिकाणी जे आहे ते विचारात घेणार आहोत आता. बघा, सेव where otherwise expressly provided in the body of this code or by any other law for the time being in force, an appeal shall lie from every decree passed by any court exercising original jurisdiction to the court authorized to hear appeals from the decision of such court. म्हणजेच सिव्हिल प्रोसिजर कोडच्या ज्या काही तरतुदीमध्ये सांगितलं गेलं असेल ते, किंवा त्या त्या काळी असणारा किंवा अंमलात असलेला इतर कोणताही कायद्याने त्यामध्ये जर तशा पद्धतीची स्पष्ट तरतूद केलेली असेल, त्या व्यतिरिक्त मूळ अधिकारितेचा वापर करणाऱ्या कोणत्याही न्यायालयाने काढलेल्या प्रत्येक हुकुमनाम्याविरुद्ध अशा न्यायालयाच्या निर्णयावरील अपिलाची सुनावणी करण्यास जे न्यायालय पात्र असेल, म्हणजे ते वरिष्ठ न्यायालय, तर त्या वरिष्ठ न्यायालयाकडे अपील करता येईल, हे सबसेक्शन 1च्या माध्यमातून सांगितलं गेलं. त्यानंतर सबसेक्शन 2 म्हणतो, नो अपील लाय फ्रॉम अन ओरिजिनल डिग्री पास्ट एक्स पार्टी. एकतर्फी काढलेल्या मूळ हुकुमनाम्याविरुद्ध अपील करता येईल. अन अपील मे लाय फ्रॉम अन ओरिजिनल डिग्री पास्ट एक्स पार्टी. म्हणजे जे एकतर्फी निकाल जो दिला जातो मूळ हुकुमनाम्याविरुद्ध, म्हणजे एकतर्फी काढलेला जो काही हुकुमनामा आहे त्याच्या विरुद्ध सुद्धा अपील करता येईल. सबसेक्शन 3, नो अपील शॅल लाय फ्रॉम ए डिग्री पास्ड बाय द कोर्ट विथ द कन्सेंट ऑफ पार्टीज. म्हणजे पक्षकारांच्या संमतीने जर न्यायालयाने एखादा हुकुमनामा काढला असेल तर त्याच्या विरुद्ध अपील करता येणार नाही. म्हणजे दोन्ही पार्ट्या त्या ठिकाणी संमत आहेत. दोन्ही पार्ट्यांनी संमती, प्लेंटिफ आणि डिफेंडंटने संमती दिली आणि त्या संमतीच्या माध्यमातून न्यायालयाने मग जर समजा निर्णय दिला असेल, कारण त्याला आपण कॉम्प्रोमाइज असं म्हणतो, किंवा तुमच्या लोक अदालत ज्या असतात, तर लोक अदालतमध्ये जेव्हा दोन्ही पार्ट्या हे एकत्र येतात आणि लोक अदालतचा निर्णय हा त्यांच्यावरती बंधनकारक असतो आणि मग लोक अदालतने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात अपील होत नाही. तसंच या तिसऱ्या सबसेक्शनच्या माध्यमातून म्हटलं की पक्षकारांच्या संमतीने जर न्यायालयाने एखादा हुकुमनामा काढला असेल तर त्या हुकुमनाम्याच्या विरोधात अपील करता येणार नाही. त्यानंतर सबसेक्शन 4 बघा, नो अपील शॅल लाय एक्सेप्ट ऑन ए क्वेश्चन ऑफ लॉ फ्रॉम ए डिग्री इन एनी सूट ऑफ द नेचर cognizable by courts of small causes when the amount or value of the subject matter of the original suit does not exceed 10,000 rupees. आता ह्या चौथ्या सबसेक्शनच्या माध्यमातून म्हटलं, लघुवाद न्यायालयाकडून दखलपात्र अशा स्वरूपाच्या कोणत्याही दाव्यामध्ये तर हुकुमनामा काढलेला असताना त्या मूळ दाव्यातील वादविषयक रक्कम जी आहे किंवा तिचं जे काही मूल्य आहे हे 10,000 रुपयापेक्षा अधिक जर नसेल तर अशा वेळी कायदेविषयक प्रश्न व्यतिरिक्त त्यावर अपील करता येणार नाही. म्हणजे स्मॉल कॉज कोर्टाकडे 10,000 रुपयाच्या आत जर मॅटर असेल तर त्याचा अपील होणार नाही. फक्त त्या ठिकाणी कायदेविषयक प्रश्न जर सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ जर निर्माण झाला तरच त्या विरोधात अपील होऊ शकते. अन्यथा स्मॉल कॉज कोर्टाच्या 10,000 रुपये खाली व्हॅल्यू असणाऱ्या कोणत्याही निर्णयाच्या संदर्भात अपील होणार नाही, एक्सेप्ट सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ. हे तुम्हाला सेक्शन 96च्या माध्यमातून लक्षात घ्यायचंय. सेक्शन 96 मूळ हुकुमनाम्याविरुद्ध अपील त्या संदर्भात बोलताना बघायला मिळतं. आता याच्यानंतर सेक्शन 97 कडे जाऊया. सेक्शन 97 मध्ये बघा काय म्हटलं, अपील फ्रॉम फायनल डिग्री व्हेअर नो अपील फ्रॉम प्रिलिमिनरी डिग्री. सेक्शन 97 मध्ये या पद्धतीचं जे बोललं गेलं की प्रिलिमिनरी ज्याला आपण प्रारंभिक स्वरूपाचं म्हणतो आणि फायनल म्हणजे अंतिम स्वरूपाचं म्हणतो. सेक्शन 97 बोलतं की प्रारंभिक हुकुमनाम्याच्या विरुद्ध अपील केलेले नसेल आणि अंतिम हुकुमनाम्याविरुद्ध अपील करण्याबाबतची तरतूद सेक्शन 97 मध्ये सांगितली. म्हणजेच जो काही इंटेरियम ज्याला आपण डिग्री असं म्हणतो किंवा प्रिलिमिनरी डिग्री जी म्हणतो, तर प्रिलिमिनरी डिग्रीच्या विरोधात दॅट अपील फ्रॉम फायनल डिग्री व्हेअर नो अपील फ्रॉम प्रिलिमिनरी डिग्री. म्हणजेच प्रारंभिक हुकुमनाम्याच्या विरुद्ध अपील केलेले नसताना अंतिम हुकुमनाम्याच्या विरोधात अपील करता येईल का, त्या संदर्भात सेक्शन 97 काय बोलतो हे आपल्याला विचारात घ्यायचं. तर त्या अनुषंगाने म्हटलं, व्हेअर एनी पार्टी अग्रीड by a preliminary decree passed after the commencement of this code does not appeal from such a decree, he shall be precluded from disputing its correctness in any appeal which may be preferred from the final decree. आता या ठिकाणी म्हटलं, सिव्हिल प्रोसिजर कोड हा लागू झाल्यानंतर काढलेल्या कोणत्याही प्रिलिमिनरी डिक्रीमुळे म्हणजे प्रभावित झालेला किंवा व्यथित झालेला एखाद्या पक्षकाराने अशा हुकुमनाम्याच्या विरुद्धच कोणतेही अपील केले नाही तर अंतिम हुकुमनाम्याच्या विरुद्ध जे कोणतेही अपील दाखल करण्यात येईल त्यामध्ये त्या हुकुमनाम्याच्या योग्यतेबाबत
त्याला वाद उपस्थित करता येणार नाही. म्हणजे एकतर त्याने प्रिलिमिनरी डिग्री झाली त्याच्या विरोधातच अपील करायला पाहिजे होती. जर त्याने त्या ठिकाणी केली नाही आणि त्याच्यानंतर अंतिम डिग्री जी आहे ती जर पास झाली असेल तर त्या अंतिम हुकुमनाम्याच्या योग्य किंवा अयोग्यतेबद्दल त्याला प्रश्न उपस्थित करता येणार नाही. हे सेक्शन 97 ने सांगितलेलं या ठिकाणी आपल्याला विचारात घ्यायचं आहे. आता याच्यानंतर पुढे जाऊया सेक्शन 98 कडे. आणि सेक्शन 98 मध्ये जे आपल्याला बघायला मिळतं की सर्वसाधारणपणे त्या ठिकाणी 3 सबसेक्शन आहेत. तर त्या सेक्शन 98चं शीर्षक आहे डिसिजन वेअर अपील हर्ड बाय 2 ऑर मोर जजेस. म्हणजे 2 किंवा अधिक न्यायाधीशांनी अपिलाची सुनावणी केली असेल तर त्या बाबतीतचा निर्णय हा कशा पद्धतीने घेतला जाईल तो सेक्शन 98 मध्ये सांगितला गेला. मग त्या संदर्भात साधारणतः 3 सबसेक्शन बघायला मिळतात. त्यातलं पहिलं सबसेक्शन बघा, where an appeal is heard by a bench of 2 or more judges, the appeal shall be decided in accordance with the opinion of such judges or of the majority of such judges. तर सबसेक्शन 1 असं म्हणतो की एखादी अपील ही 2 किंवा 2 पेक्षा जास्त जजेसच्या बेंचने किंवा त्या पीठाने जर ही त्याची सुनावणी घेतली असेल किंवा ऐकली असेल तर तिचा निर्णय जो आहे तर त्या जजेसच्या ओपिनियननुसार त्या जजेसच्या मतानुसार त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे किंवा त्या जजेस म्हणजे त्यांचं जे काही बहुमत असेल त्या बहुमताप्रमाणे त्या ठिकाणी तो निर्णय जो आहे तो दिला जाईल. हे सबसेक्शन 1 मध्ये सांगितलं सेक्शन 98च्या. सबसेक्शन 2 बघा आता, where there is no such majority which concurs in a judgment varying or reversing the decree appealed from, such decree shall be confirmed. आता सबसेक्शन 2 तुम्हाला म्हणतो ज्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध अपील करण्यात आले असेल त्यात बदल करण्याच्या किंवा तो फिरवण्याच्या निर्णयाबाबत जे काही बहुसंख्याक न्यायाधीश जे आहेत ते सहमत नसतील, म्हणजेच मेजॉरिटी जजेस जर असं करण्याला जर सहमत नसतील तर असा हुकुमनामा जो आहे तो कायम करण्यात येईल. कोणता हुकुमनामा? म्हणजे ज्या हुकुमनाम्याच्या विरुद्ध अपील करण्यात आले आणि त्यात बदल करायचा आहे किंवा तो फिरवण्याचा संदर्भात हे मेजॉरिटी जजेस जर तयार नसतील तर मग याचा अर्थ असा की तो आहे तसाच ठेवला जाईल किंवा तो हुकुमनामा जो आहे तो कायम करण्यात येईल. आता असं सांगितल्यानंतर त्याला प्रोव्हिजो दिला आणि त्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं गेलं, provided that where the bench hearing the appeal is composed of 2 or other even number of judges belonging to a court consisting of more judges than those constituting the bench, and the judges composing the bench differ in opinion on a point of law, they may state the point of law upon which they differ, and the appeal shall then be heard upon that point only by one or more of the other judges, and such point shall be decided according to the opinion of the majority of the judges who have heard the appeal, including those who first heard it. आता प्रोव्हिजोच्या माध्यमातून सांगितलं, परंतु हे अपिलाची सुनावणी करणारे न्यायपीठ, ज्याला आपण बेंच असं म्हणतो, हे न्यायपीठ 2 किंवा अन्य समसंख्य इतके न्यायाधीश मिळून बनलेले असून, इवन नंबर म्हटलं, इवन म्हणजे समसंख्या, मग ते 2 किंवा अन्य समसंख्येचे न्यायाधीश मिळून बनलेले असेल तर ते न्यायाधीश न्यायपीठावरील न्यायाधीशांपेक्षा अधिक न्यायाधीश मिळून बनलेल्या न्यायालयाचे जर असतील आणि त्या बेंचमधील न्यायाधीशांचा कायदेविषयक मुद्द्यावर जर मतभेद झाला असेल तर म्हणजे कोणत्याही कायदेविषयक मुद्द्यावर त्यांचा मतभेद झाला ते त्यांना नमूद करता येईल आणि त्याच्यानंतर इतर न्यायाधीशांपैकी एक किंवा अधिक न्यायाधीशांकडून केवळ त्याच मुद्द्यावर अपिलाची सुनावणी झाली पाहिजे आणि ज्या न्यायाधीशांनी अपिलाची सुनावणी केली असेल त्या न्यायाधीशांच्या किंवा ज्यांनी अपिलांची पहिली सुनावणी केली असेल त्यांच्या सहित बहुमतानुसार जर तसं असेल म्हणजे मेजॉरिटी जर असेल तर अशा मुद्द्याचा निर्णय करण्यात येईल. म्हणजे ही तरतूद तुम्हाला सेक्शन 98च्या सबसेक्शन 2 मध्ये बघायला मिळते की मतभेद न्यायाधीशांमध्ये होऊ शकतात. मग ते मतभेद होत असताना न्यायाधीशांची संख्या समान स्वरूपाची वगैरे आहे का, ह्याही बाबी त्या ठिकाणी विचारात घेतल्या जातात. कारण मेजॉरिटी सिद्ध करण्यासाठी न्यायालयामध्ये ऑड नंबर असणं हे गरजेचं असतं. कारण जर समसंख्या असेल तर 50-50 होऊ शकतं. मग निर्णय कोणाचा मानायचा असा प्रश्न निर्माण होतो. म्हणून त्या अनुषंगाने ही सबसेक्शन 2 मध्ये असलेली तरतूद जी आहे ती विचारात घ्यायची आहे आणि ती बंधनकारक असलेली आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर सेक्शन 98चं सबसेक्शन 3 बघा, त्याच्या माध्यमातून म्हटलं गेलं, नथिंग इन दिस सेक्शन शाल बी डीम्ड टू अल्टर ऑर अदरवाईज अफेक्ट एनी प्रोव्हिजन ऑफ द लेटर्स पेटेंट ऑफ एनी हायकोर्ट. म्हणजे त्या अनुषंगाने म्हटलं की त्या सेक्शन 98 मधील
कोणत्याही गोष्टीमुळे कोणत्याही उच्च न्यायालयाचा लेटर्स पेटन्स मधील कोणत्याही तरतुदीमध्ये कोणताही फेरफार होतो किंवा त्यावर अन्यथा परिणाम होतो असे समजता कामा नये. म्हणजे ह्या सेक्शनचा हायकोर्टाचा लेटर पेटंटचा जो काय अधिकार आहे त्याच्यावरती कोणताही परिणाम होणार नाही, हे सबसेक्शन 3च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता याच्यानंतर आपण पुढच्या सेक्शनकडे जाऊया. सेक्शन 99 जो आहे आणि सेक्शन 99चं जे काही शीर्षक आहे की नो डिक्री टू बी रिव्हर्स ऑर मोडिफाईड फॉर इरर ऑर इरेग्युलॅरिटी नॉट अफेक्टिंग द मेरिट्स ऑफ ज्युरिडिक्शन. आता सेक्शन 99 असं म्हणतं ते गुणावगुण किंवा अधिकारिता यावर परिणाम न करणारी चूक किंवा नियमबाह्य गोष्ट झाल्यास कोणताही हुकुमनामा हा फिरवू किंवा बदलू नये. म्हणजे जर समजा ते गुणावगुण म्हणजे ज्याला आपण मेरिट असं म्हणतो यावरती जर ते परिणाम करू शकत असेल तर असा हुकुमनामा जो आहे तो बदलला जाऊ शकतो. किंवा अशी एखादी चूक आहे किंवा असं एखादी गोष्ट जी नियमबाह्य झालेली आहे पण ती जर त्या हुकुमनाम्याच्या मेरिटवरती जर परिणाम करत नसेल तर ती बदलण्याची किंवा ती फिरवण्याची गरज नाही, हे सेक्शन 99च्या माध्यमातून सांगितलं. काय म्हणतं सेक्शन 99 बघा. नो डिक्री शाल बी रिव्हर्स ऑर सबस्टॅन्शियली व्हॅरिड नॉर शाल एनी केस बी रिमांडेड in appeal on account of any misjoinder or non-joinder of parties or causes of action or any error, defect or irregularity in any proceedings in the suit not affecting the merits of the case or the jurisdiction of the court. आता या ठिकाणी हे सांगत असताना जे म्हटलं गेलं की ज्यामुळे जो काही सूट असेल त्या सूटचे म्हणजे त्या दाव्याचे गुणावगुण किंवा न्यायालयाची अधिकारिता यावरती परिणाम होत नाही अशा प्रकारचं पक्षकारांचं किंवा वादकारणांचं कोणतंही त्या ठिकाणी संयोजन करण्यात आलं असेल म्हणजे पक्षकारांचं मिस जॉइंडर आणि नन जॉइंडर जे म्हटलं गेलं तर त्या अनुषंगाने अथवा दाव्यामधील कोणत्याही कार्यवाहीतील अशी कोणतीही चूक त्यातली उणीव असू शकते किंवा ती नियमबाह्यता असू शकते, या कारणावरून कोणताही हुकुमनामा हा अपिलांती फिरवण्यात किंवा बदलण्यात येता कामा नये किंवा कोणतेही प्रकरण फेर चौकशीसाठी परत पाठवता येता कामा नये. केवळ ह्या कारणामुळे कोणतं इरर असेल, इरेग्युलॅरिटी असेल किंवा त्याच्यामध्ये डिफेक्ट असेल किंवा मिस जॉइंडर आणि नन जॉइंडर ऑफ पार्टीज यामुळे तो हुकुमनामा परत पाठवता कामा नये किंवा त्याची फेर चौकशी करता कामा नये. पण याला पुन्हा आणखी प्रोव्हिजन दिला आणि प्रोव्हिजनच्या माध्यमातून म्हटलं प्रोव्हाइडेड दॅट नथिंग इन दिस सेक्शन शॅल अप्लाय टू नन जॉइंडर ऑफ नेसेसरी पार्टी. मग ह्या परंतुकाच्या माध्यमातून म्हटलं परंतु या सेक्शन मधील कोणतीही गोष्ट आवश्यक पक्षकाराच्या म्हणजे नेसेसरी पार्टीच्या संदर्भात लागू होणार नाही. मग जी पार्टी नन जॉइंडर ऑफ पार्टी असं म्हटलं गेलं, नन जॉइंडर ऑफ पार्टी म्हणजे दाव्याचा निकाल लागण्यासाठी जी अत्यावश्यक पार्टी आहे आणि ती जर त्या ठिकाणी जॉईनच झाली नाही मग त्या संदर्भात निकाल दिला जाईल का, तर असा निकाल सुद्धा त्या ठिकाणी काय ठरतो, तो फॉल्ट ठरतो. म्हणून नन जॉइंडर ऑफ नेसेसरी पार्टी की जी अत्यावश्यकच आहे ती पार्टी त्या ठिकाणी जॉईनच झाली पाहिजे आणि त्यासाठी जर गरज पडली तर तो हुकुमनामा फिरवता येऊ शकतो किंवा तो रिमांड पण केला जाऊ शकतो किंवा फेर तपासणीसाठी जो आहे तो मागे पण पाठवला जाऊ शकतो. हे सेक्शन 99च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता पुढे जाऊया. सेक्शन 99A हा जो नंतर अमेंडमेंटच्या माध्यमातून ऍड केला गेला आणि त्यामध्ये म्हटलं गेलं नो ऑर्डर अंडर सेक्शन 47 टू बी रिव्हर्स ऑर मोडिफाईड अनलेस डिसिजन ऑफ द केस इज प्रिज्युडिशियली अफेक्टेड. आता सेक्शन 99A असं म्हणतं की खटल्याच्या निर्णयावर बाधक परिणाम होत नसेल तर सेक्शन 47 खालील कोणताही आदेश हा फिरवू नये किंवा त्यात फेरबदल करू नये. हे सेक्शन 99A ने सांगितलं. म्हणजे खटल्याच्या निर्णयावर बाधक परिणाम होत नसेल तर, आणि मग जर होत असेल तर सेक्शन 47 खाली दिलेला कोणताही आदेश जो आहे जर हा बाधक परिणाम करत असेल तर तो फिरवला जाऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये फेरबदल केला जाऊ शकतो. पण जर हा सेक्शन 47 खाली दिला गेलेला आदेश जो आहे तो ह्या खटल्याच्या निर्णयावर जर बाधक परिणाम करत नसेल तर तो बदलला पण नाही पाहिजे किंवा त्याच्यामध्ये फेरबदल पण नाही केले पाहिजे. हे सेक्शन 99A च्या माध्यमातून सांगताना जे म्हटलं गेलं, without prejudice to the generality of the provisions of section 99, no order under section 47 shall be reversed or substantially varied on account of any error, defect or irregularity in any proceeding relating to such order unless such error, defect or irregularity has prejudicially affected
द डिसिजन ऑफ द केस. मग त्या अनुषंगाने म्हणताना या सेक्शन 99 मध्ये म्हटलं गेलं की सेक्शन 99च्या व्यापकतेला बाध न येता सेक्शन 47 खालील कोणताही आदेश हा अशा आदेशाच्या संबंधातील कोणत्याही कार्यवाहीत कोणतीही चूक असेल, उणीव असेल किंवा नियमबाह्य गोष्ट असेल व ती घडल्यास ती फिरविण्यात किंवा त्यात सारभूत फेरबदल करण्यात जे आहे ते येता कामा नये. मात्र अशा चुकीमुळे किंवा उणिवेमुळे किंवा नियमबाह्य गोष्टीमुळे खटल्याच्या निर्णयावर बाधक परिणाम जर असेल तर त्यावेळेला तो निर्णय फिरवला जाऊ शकतो किंवा त्याच्यामध्ये फेरबदल केला जाऊ शकतो. हे सेक्शन 99 याच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं. आता यानंतर आपण पुढे जाऊया आणि पुढची जी काही तरतूद आहे ते अपील्स फ्रॉम अपेलेट डिक्री सेक्शन 100 मध्ये सांगितलं गेलं आणि मग त्या अनुषंगाने सेकंड अपील हा मुद्दा विचारात घेतला गेला. तो सेक्शन 100च्या अनुषंगाने सेकंड अपील जे आहे ते ती आपल्याला लक्षात घ्यायचे, ज्याला मराठीमध्ये आपण दुसरे अपील असं म्हणू शकतो. तर त्या संदर्भात बोलत असताना जे म्हटलं गेलं त्यामध्ये जे जे काही सबसेक्शन आहेत त्याच्यामध्ये पहिला, save as otherwise expressly provided in the body of this code or by any other law for the time being in force. An appeal shall lie to the High Court from every decree passed in appeal by any court subordinate to the High Court, if the High Court is satisfied that the case involves a substantial question of law. तर सेक्शन 100च्या सबसेक्शन 1 मध्ये म्हटलं गेलं या सिव्हिल प्रोसिजर कोड मधील तरतुदींच्या अनुषंगाने किंवा त्या काळी अंमलात असलेल्या अन्य कोणत्याही कायद्यामध्ये जर स्पष्ट पद्धतीची तरतूद केलेली नसेल तर एखाद्या प्रकरणी महत्वाचा कायदेविषयक प्रश्न जर हा गुंतलेला असेल अशी जर उच्च न्यायालयाची खात्री पटली तर उच्च न्यायालयाला दुय्यम असलेल्या कोणत्याही न्यायालयाने अपिलांती काढलेल्या प्रत्येक हुकुमनाम्याच्या विरुद्ध उच्च न्यायालयाकडे अपील करता येईल. हे सेक्शन 100च्या सबसेक्शन 1 मधून लक्षात घ्यायचं आहे. म्हणजेच या ठिकाणी सिव्हिल प्रोसिजर कोडने जर आडकाठी आणलेली असेल किंवा दुसरा कोणताही कायदा टाइम बिंग इन फोर्स असेल आणि त्याच्यामध्ये तशा पद्धतीची स्पष्ट तरतूद जर केलेली नसेल आणि त्या संबंधित दाव्याच्या अनुषंगाने कायदेविषयक जर प्रश्न निर्माण झाला, सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ म्हणतो, आणि तशी जर उच्च न्यायालयाची खात्री पटली तर ह्या उच्च न्यायालयास त्याच्यापेक्षा सबऑर्डिनेट असलेल्या कोणत्याही न्यायालयाने दिलेले जे काही अपील काढलेल्या प्रत्येक हुकुमनाम्याच्या विरोधात उच्च न्यायालयामध्ये अपील करता येईल. हे सेक्शन 100च्या सबसेक्शन 1 मध्ये समजून घ्यायचं आहे. त्यानंतर सबसेक्शन 2 बघा, an appeal may lie under this section from an appellate decree passed ex parte. सबसेक्शन 2 असं म्हणतात, एकतर्फी काढलेल्या अपिली हुकुमनाम्याच्या विरुद्ध या सेक्शन खाली अपील होऊ शकते. एकतर्फी काढलेला अपिली हुकुमनामा त्याच्या विरुद्ध या सेक्शन खाली अपील होऊ शकते. सबसेक्शन 3, in an appeal under this section the memorandum of appeal shall precisely state the substantial question of law involved in the appeal. आता सबसेक्शन 3 असं म्हणतं, या सेक्शनच्या अंतर्गत अपीलामधील जे काही अपील अर्ज आहे त्या अपील अर्जात किंवा अपीलात उद्भवणारा महत्वाचा कायदेविषयक प्रश्न हा नेमकेपणानं नमूद केला गेला पाहिजे. अपील मेमोरंडम जे म्हटलं ना तर त्याला अपील अर्ज असं या ठिकाणी म्हणता येईल. मग त्या अपील अर्जात जे आहे तर हे कायदेविषयक निर्माण झालेला प्रश्न हा नेमकेपणाने त्याच्यामध्ये नमूद केला गेला पाहिजे. त्यानंतर सबसेक्शन 4 बघा, where the High Court is satisfied that a substantial question of law is involved in any case, it shall formulate that question. आता सबसेक्शन 4 असं म्हणतं, मग त्या एखाद्या प्रकरणात सारभूत असा कायदेविषयक प्रश्न निर्माण झालेला आहे किंवा तो गुंतलेला आहे अशी जर उच्च न्यायालयाची खात्री पटली तर त्या उच्च न्यायालयाने त्या प्रश्नाची निश्चित मांडणी केली पाहिजे. हे सबसेक्शन 4च्या माध्यमातून त्या न्यायालयावरती टाकलेलं बंधनकारक अशा पद्धतीचं कर्तव्य हे बघायला मिळतं. त्यानंतर सबसेक्शन 5 बघा, द अपील शाल बी हर्ड ऑन द क्वेश्चन so formulated and the respondent shall at the hearing of the appeal be allowed to argue that the case does not involve such question. आता सबसेक्शन 5 असं म्हणतो की उच्च न्यायालयाने अशा प्रकारे मान्य केलेल्या प्रश्नाच्या संबंधात अपीलाची सुनावणी करण्यात येईल आणि अपीलाच्या सुनावणीच्या वेळी त्या प्रकरणी अशा प्रकारचा कायदेविषयक प्रश्न गुंतलेला नाही असा युक्तिवाद करण्यास जो काही उत्तरवादी आहे त्याला मुभा जी आहे ती दिली जाईल. म्हणजे जो कोणी डिफेंडंट त्या ठिकाणी तो विरोध करेल की याच्यामध्ये सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ हा इन्व्हॉल्व नाहीये
त्यामुळे ही अपील विचारात घ्यायची गरज नाही असं जर कोणाचं म्हणणं असेल तर अशा वेळी त्याचं म्हणणं जे आहे ते हे त्याला म्हणणं मांडण्याची मुभा जी आहे ती दिली पाहिजे. तर आता असं सांगत असताना त्या ठिकाणी प्रोव्हिजो दिला आणि प्रोव्हिजोच्या माध्यमातून म्हटलं बघा, provided that nothing in this subsection shall be deemed to take away or abridge the power of the court to hear or reasons to be recorded the appeal on any other substantial question of law not formulated by it if it is satisfied that the case involves such question. आता ह्या परंतुकाच्या माध्यमातून म्हटलं की परंतु न्यायालयाने मान्य न केलेल्या अन्य कोणत्याही महत्वाच्या कायदेविषयक प्रश्न बाबतीत मग त्या प्रकरणामध्ये असा प्रश्न गुंतलेला आहे अशी जर न्यायालयाची खात्री झाली असेल आणि त्या संदर्भात उच्च न्यायालयाने तशी कारणं जर नमूद केली असतील तर त्यावरील अपिलाची सुनावणी करण्याचा न्यायालयाचा अधिकार जो आहे त्या सेक्शन मधील सबसेक्शन मध्ये तर कोणत्याही गोष्टीमुळे तो हिरवला जाणार नाही किंवा तो संकोच पावणार नाही असा त्याचा अर्थ जो आहे तो घेतला जाईल. म्हणजे जो सबस्टन्शियल क्वेश्चन लॉ क्वेश्चन म्हणजे सबस्टन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ हा उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी काय केला, निश्चित केला. आणि पण त्याच्या व्यतिरिक्त दुसरा सबस्टन्शियल क्वेश्चन ऑफ प्रकरणामध्ये उपस्थित आहे असं जर न्यायालयाला वाटलं, उच्च न्यायालयाला वाटलं तर त्याच्या संदर्भात जे आहे ते अपील केलं जाईल. आणि मग ह्या सेक्शन मधील इतर जे काही सबसेक्शन आहेत तर ते सबसेक्शन त्या उच्च न्यायालयाला तो प्रश्न हाताळण्याला प्रतिबंध करणार नाहीत किंवा त्याला आडकाठी आणणार नाहीत असा अर्थ हा सेक्शन 100च्या सबसेक्शन 5 मधील प्रोव्हिजोच्या माध्यमातून जो आहे तो घेतला जाईल. त्यानंतर पुढचं सेक्शन बघा, सेक्शन 100A. आता सेक्शन 100A हे कशाच्या संदर्भात बोलतं, नो फर्दर अपील इन सर्टन केसेस. मग आता ठराविक प्रकरणी आणखी अपील होणार नाही हे सेक्शन 100A ने सांगितलेलं बघायला मिळतं. त्या संदर्भात सेक्शन 100A काय बोलतं बघा, notwithstanding anything contained in any letters patent for any high court or in any instrument having the force of law or in any other law for the time being in force, where any appeal from an original or appellate decree or order is heard and decided by a single judge of high court, no further appeal shall lie from the judgment and decree of such single judge. आता 100A च्या माध्यमातून म्हटलं की विशिष्ट प्रकरणी आणखी अपील होणार नाही. मग त्या अनुषंगाने सेक्शन 100A मध्ये जे म्हटलं गेलं, कारण 1976 ला केलेली ही दुरुस्ती आहे आणि त्या दुरुस्तीच्या माध्यमातून सेक्शन 100A मध्ये जे म्हटलं की कोणत्याही उच्च न्यायालयाच्या लेटर्स पेटंट मध्ये किंवा कायद्या इतक्याच प्रभाव असलेल्या अन्य कोणत्याही त्या आदेशामध्ये किंवा इन्स्ट्रुमेंट जो म्हटला गेला त्या आदेशामध्ये त्या काळी अंमलात असलेला अन्य कोणत्याही कायद्यात जर काही तरतूद अंतर्भूत असेल तरी जेव्हा मूळ किंवा अपिली हुकुमनाम्यावरील किंवा आदेशावरील कोणत्याही अपिलाची उच्च न्यायालयाच्या एकाच न्यायाधीशाने सुनावणी केली असेल व निर्णय दिला असेल त्यावेळी अशा एका न्यायाधीशाने दिलेल्या निर्णयाच्या किंवा हुकुमनाम्याविरुद्ध आणखी कोणतेही अपील हे दाखल करता येणार नाही. म्हणजे अशा पद्धतीचा प्रतिबंध हा सेक्शन 100A च्या माध्यमातून घातलेला जो आहे तो बघायला मिळतो. आता यानंतर सेक्शन 101 बघा, सेकंड अपील ऑन नो अदर ग्राउंड्स. 101 जे तुम्हाला बोलतं की दुसरे अपील इतर कोणत्याही कारणावरून होणार नाही. मग त्या संदर्भात बोलताना म्हटलं गेलं, नो सेकंड अपील शॅल लाय एक्सेप्ट ऑन द ग्राउंड्स मेन्शन्ड इन सेक्शन 100. सेक्शन 100 मध्ये निर्दिष्ट केलेल्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही कारणावरून दुसरे अपील करता येणार नाही. म्हणजे सेकंड अपील जर करायचं असेल सेक्शन 100 मध्ये जे ग्राउंड सांगितले ना त्या ग्राउंडवरच सेकंड अपील होऊ शकतं, त्याच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही कारणाने सेकंड अपील होणार नाही. त्यानंतर सेक्शन 102 बघा, नो सेकंड अपील इन सर्टन केसेस, की विवेक्षित किंवा ठराविक स्वरूपाच्या दाव्यामध्ये दुसरे अपील होणार नाही. मग असे कोणत्या विवेक्षित म्हणजेच विशिष्ट स्वरूपाचे दावे आहेत की ज्याच्यामध्ये सेकंड अपील होणार नाहीत. नो सेकंड अपील शॅल लाय फ्रॉम एनी डिग्री when the subject matter of the original suit is for recovery of money not exceeding 25,000 rupees. आता सेक्शन 102 तुम्हाला या ठिकाणी जे म्हणतं की जेव्हा मूळ दाव्यातील विषय वस्तूचे मूल्य हे 25,000 रुपयापेक्षा जास्त नसेल तेव्हा अशा रकमेच्या वसुलीसाठी कोणत्याही हुकुमनाम्याविरुद्ध दुसरे अपील दाखल करता येणार नाही. हे सेक्शन 102 च्या माध्यमातून लक्षात येईल. आता आपण सेक्शन 103 कडे जाऊया आणि सेक्शन 103 असं म्हणतं, पॉवर ऑफ हायकोर्ट टू डिटरमाइन इश्यू ऑफ फॅक्ट.
म्हणजेच तथ्यविषयक वाद मुद्दा निर्णित करण्याचा उच्च न्यायालयाचा अधिकार हा सेक्शन 103 मध्ये सांगितला. आणि मग तो सांगत असताना त्या ठिकाणी जे म्हटलं गेलं, इन एनी सेकंड अपील द हायकोर्ट मे, इफ द एव्हिडन्स ऑन द रेकॉर्ड इज सफिशियंट, डिटरमाइन इन इश्यू नेसेसरी फॉर द डिस्पोजल ऑफ द अपील. या संदर्भात बोलत असताना जे म्हटलं की कोणत्याही दुसऱ्या अपीलामध्ये अपिलाच्या निकालासाठी आवश्यक असलेला जो वाद मुद्दा, बघ हा वाद मुद्दा खाली दोन जे तुम्हाला सब क्लॉजेस दिले, सब क्लॉजेसच्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आणि मग त्याच्या अनुषंगाने जे बोललं गेलं हे लक्षात घ्यायचंय की त्या सब क्लॉजेसच्या माध्यमातून अशा न्यायालयाने किंवा न्यायालयांनी चुकीच्या पद्धतीने निर्णित केलेला जर तो असेल, तर असा कोणताही वाद मुद्दा हा उच्च न्यायालयास दप्तरांतर्गत पुरावा पुरेसा असल्यास निर्णित करता येईल. तर मग तो कोणता? तो दोन सबक्लॉजच्या माध्यमातून सांगितला. त्या अनुषंगाने जे म्हटलं, सबक्लॉज ए, which has not been determined by the lower appellate court or both by the court of first instance and the lower appellate court or. आता या ठिकाणी जे म्हटलं गेलं की लोअर अपीलेट कोर्ट, मग लोअर अपीलेट कोर्ट म्हणजे निम्न अपील न्यायालय किंवा म्हणजे प्रारंभिक न्यायालय, म्हणजे ज्या ठिकाणी फर्स्ट इन्स्टन्स सूट दाखल केला जातो ते प्रारंभिक न्यायालय. म्हणजे पहिल्या न्यायालयाने म्हणजे ज्या ठिकाणी सूट दाखल केला जातो त्या न्यायालयाने किंवा त्या न्यायालयाने निर्णय दिल्यानंतर त्याच्या विरोधात जो अपील दाखल केलं जातं ते निम्न न्यायालय, तो हायकोर्ट. तर अशा पद्धतीने म्हणजे निम्न अपील न्यायालयाने किंवा प्रारंभिक न्यायालयाने आणि निम्न अपील न्यायालय या दोघांनी निर्णित केलेला नसेल तर, किंवा सबक्लॉज बी च्या माध्यमातून म्हटलं, विच हॅज बीन रॉंगली डिटरमाइंड बाय सच कोर्ट और कोर्ट्स बाय रिझन ऑफ ए डिसिजन ऑन सच क्वेश्चन ऑफ लॉ ॲज इज रेफर्ड टू इन सेक्शन 100. सबक्लॉज बी असं म्हणतो, सेक्शन 100 मध्ये विनिर्दिष्ट केलेल्या अशा कायदेविषयक प्रश्नावरील निर्णयामुळे अशा न्यायालयाने किंवा न्यायालयांनी चुकीच्या पद्धतीने जर तो निर्णय केलेला असेल, असा कोणताही वाद मुद्दा उच्च न्यायालयास त्या दप्तरांतर्गत पुरावा पुरेसा असल्यास निर्णित करता येईल. म्हणजे तुमचं जे हायकोर्ट उच्च न्यायालयाचा जो काय अधिकार आहे की डिटरमाइन द इश्यू ऑफ फॅक्ट्स, तर त्या तथ्यविषयक वाद मुद्दा जो आहे तो निर्णित करण्याचा अधिकार हा उच्च न्यायालयाला असेल. हे सेक्शन 103 च्या माध्यमातून सांगितलेलं लक्षात घ्यायचंय. त्यानंतर सेक्शन 104 कडे जाऊया, अपील्स फ्रॉम ऑर्डर्स. तर त्या सेक्शन 104 मध्ये जे म्हटलं गेलं तुम्हाला की ज्यांच्या विरुद्ध अपील करता येईल असे आदेश. आता ऑर्डरच्या विरोधात अपील, अगोदरच्या अपील आपण ज्या बघितलं त्या डिक्रीच्या विरोधात होत्या, आता ऑर्डरच्या विरोधात आहेत. तर सेक्शन 104 मध्ये म्हटलं, ऑर्डर्स फ्रॉम विच अपील लाईज, म्हणजे ज्यांच्या विरुद्ध अपील करता येते असे आदेश जे आहेत ते कोणते आहेत, तर ते सेक्शन 104 मध्ये आपल्याला बघायला मिळतात. सेक्शन 104 मध्ये दोन सबसेक्शनच्या माध्यमातून गोष्टी त्या बोललेल्या ज्या आहेत त्या दिसून येतात. बघा त्या अनुषंगाने काय म्हटलं त्यामध्ये, सबसेक्शन 1, अन अपील शाल लाय फ्रॉम द फॉलोइंग ऑर्डर्स and save as otherwise expressly provided in the body of this code or by any other law for the time being in force from no other orders. सबसेक्शन 1 असं म्हणतो की पुढील आदेशांच्या विरोधात हे अपील करता येतं आणि ह्या संहितेच्या ठराविक भागामध्ये किंवा त्या त्या काळी अंमलात असलेल्या कोणत्याही कायद्यामध्ये जर अन्यथा स्पष्ट तरतूद केलेली नसेल किंवा इतर कोणत्याही आदेशांच्या विरुद्ध हे अपील करता येणार नाही. मग खाली सांगितलेले जे काही गोष्टी आहेत त्यांच्या विरुद्धच अपील करता येते. मग त्या सबक्लॉज ए मध्ये म्हटलं, अन ऑर्डर अंडर सेक्शन 35A, सेक्शन 35 च्या खाली दिला गेलेला आदेश. त्यानंतर सबक्लॉज बी मध्ये, अन ऑर्डर अंडर सेक्शन 91 और सेक्शन 92 रिफ्युजिंग लीव टू इन्स्टिट्यूट ए सूट ऑफ द नेचर रेफर्ड टू इन सेक्शन 91 और सेक्शन 92 ॲज द केस मे बी. तर त्या ठिकाणी तुम्हाला या सबक्लॉज बी च्या माध्यमातून म्हटलं की सेक्शन 91 किंवा त्या अनुषंगाने सेक्शन 92 मध्ये निर्दिष्ट केल्या गेलेल्या स्वरूपाचा दावा दाखल करण्यास जर परवानगी नाकारणारा सेक्शन 91 किंवा 92 खालील आदेश जो असेल, तर असा आदेश. सबक्लॉज सी मध्ये म्हटलं, अन ऑर्डर अंडर सेक्शन 95, सेक्शन 95 खाली दिला गेलेला आदेश. त्यानंतर सबक्लॉज डी मध्ये म्हटलं, अन ऑर्डर अंडर एनी ऑफ द प्रोव्हिजन्स ऑफ दिस कोड imposing a fine or directing the arrest of or detention in the civil prison of any person except where such arrest or detention is in execution of a decree. तर सबक्लॉज डी म्हणतो की द्रव्यदंड बसविताना अथवा हुकुमनाम्याची अंमलबजावणी करताना जी काही कारवाईची अटक असते किंवा स्थानबद्धता सोडून इतर प्रकरणामध्ये कोणत्याही व्यक्तीला अटक करण्याचा किंवा दिवाणी कारागृहात स्थानबद्ध करण्याचा जो काही निर्देश देणारा या संहितेच्या
कोणत्याही तरतुदीखालील जो काही आदेश असेल तर त्याच्या विरोधात सुद्धा अपील होऊ शकते. आणि त्यानंतर सब क्लॉज ई मध्ये म्हटलं, एनी ऑर्डर मेड अंडर रूल्स फ्रॉम विच अन अपील इज एक्सप्रेसली अलाउड बाय रूल्स. तर सब क्लॉज ई असं म्हणतो, नियमांखाली काढलेल्या ज्या आदेशावर अपील करण्यास नियमानुसार स्पष्टपणे मुभा आहे असा कोणताही आदेश. तर ह्या इथे सांगितलेले जे काही आदेश आहेत, जे सब क्लॉज ए पासून ई पर्यंत आपण विचारात घेतले, त्यांच्या विरोधामध्ये जे आहे ते अपील होईल. त्याच्या व्यतिरिक्त इतर आदेशांच्या विरोधात अपील होणार नाही. आणि मग खाली प्रोव्हिजो सांगितला, त्या प्रोव्हिजोच्या माध्यमातून जे म्हटलं गेलं, प्रोव्हाइडेड दॅट नो अपील शाल लाय अगेन्स्ट एनी ऑर्डर स्पेसिफाईड इन क्लॉज F save on the ground that no order or an order for the payment of a less amount ought to have been made. तर ह्या परंतुकाच्या माध्यमातून म्हटलं, परंतु सब क्लॉज F मध्ये निर्दिष्ट केलेल्या कोणत्याही आदेशाच्या बाबतीत एकतर असा आदेश काढावयास नको होता किंवा कमी रकमेच्या तरतुदी संबंधीचा आदेश काढावयास हवा होता. या व्यतिरिक्त कोणत्याही कारणावरून अपील जे आहे ते करता येणार नाही असं या परंतुकाच्या माध्यमातून सांगितलेलं बघायचंय. त्यानंतर सबसेक्शन 2 बघा, सेक्शन 104चं, नो अपील शाल लाय फ्रॉम एनी ऑर्डर पास्ड इन अपील अंडर दिस सेक्शन. सबसेक्शन 2 असं म्हणतं, या सेक्शन खालील अपिलामध्ये काढलेल्या कोणत्याही आदेशाच्या विरुद्ध ते अपील करता येणार नाही. म्हणजे ह्या सेक्शन खाली अपिलामध्ये काढलेला कोणताही आदेश तर त्याच्या विरोधात सुद्धा अपील करता येणार नाही. हे सेक्शन 104च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता सेक्शन 105 मध्ये अदर ऑर्डर्स म्हणजे इतर आदेश याच्या संदर्भात बोललं गेलं. आणि मग त्या अनुषंगाने सेक्शन 105 मध्ये जे आहे तर तुम्हाला साधारणतः त्या ठिकाणी 2 सबसेक्शन जे आहेत बघायला मिळतात. त्यातला पहिला सबसेक्शन बघा की सेव्ह ॲज अदरवाईज एक्सप्रेसली प्रोव्हाइडेड, no appeal shall lie from any order made by a court in the exercise of its original or appellate jurisdiction, but where a decree is appealed from any error, defect, or irregularity in any order affecting the decision of the case may be set forth as a ground of objection in the memorandum of appeal. 105 चा सबसेक्शन 1 असं म्हणतो की न्यायालयाने त्याच्या मूळ किंवा अपील अधिकारितेचा वापर करून काढलेल्या कोणत्याही आदेशाच्या विरुद्ध अन्यथा स्पष्टपणे तरतूद केलेली नसल्यास अपील करता येणार नाही. मात्र हुकुमनाम्याच्या विरुद्ध अपील केले असेल त्या बाबतीत त्या प्रकरणाच्या निकालावर परिणाम करणारी अशी कोणत्याही आदेशातील कोणतीही चूक, उणीव किंवा नियमबाह्य गोष्ट ही अपील अर्जामध्ये हरकतीचे कारण म्हणून ती पुढे मांडता येईल असं सबसेक्शन 1 मध्ये सांगितलं. त्यानंतर सबसेक्शन 2 बघा, notwithstanding anything contained in subsection 1 where any party aggrieved by an order of remand from which an appeal lies does not appeal therefrom, he shall thereafter be precluded from disputing its correctness. आता सबसेक्शन 2 असं म्हणतो, सबसेक्शन 1 मध्ये काही अंतर्भूत असलं तरी ज्या म्हणजे एखादी पार्टी ते मॅटर रिमांड केल्यामुळे जर ते ऍग्रीड झालेले असेल तर त्या प्रतिप्रेक्षण आदेशाच्या विरुद्ध हे अपील होऊ शकते. आणि त्या आदेशामुळे व्यथित झालेल्या एखाद्या पक्षकाराने त्याच्या विरुद्ध अपील न केल्यास त्यानंतर म्हणजे त्याने एकतर अपील करायला पाहिजे होते आणि जर त्याने ती अपील नाही केली तर त्यानंतर त्याला त्या आदेशाच्या म्हणजे तथ्यपणा संबंधी म्हणजे त्या ठिकाणी हे जे म्हटलं ना की डिस्प्युटिंग म्हणजे यथातथ्यपणा संबंधी त्याला जे आहे ते हरकत घेता येणार नाही किंवा तो मुद्दा त्या ठिकाणी त्याला तो पुढे रेज करता येणार नाही अशा पद्धतीचा प्रतिबंध म्हणजे त्याने अगोदरच घ्यायला पाहिजे होता. जर त्याने घेतला नसेल तर पुन्हा त्याला ती हरकत जी आहे त्या ठिकाणी घेता येणार नाही. हे सबसेक्शन 2च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर सेक्शन 106 बघा काय म्हणतो, व्हॉट कोर्ट्स टू हिअर अपील्स म्हणजे कोणत्या न्यायालयांनी अपिलांची सुनावणी करावी हे सेक्शन 106 मध्ये सांगितलं. Where an appeal from any order is allowed, it shall lie to the court to which an appeal would lie from the decree in the suit in which such order was made, or where such order is made by a court not being a high court in the exercise of appellate jurisdiction, then to the high court. आता 106 मध्ये जे म्हटलं गेलं की कोणत्याही आदेशाच्या विरुद्ध अपील करण्यास मुभा असेल त्या बाबतीत
ज्या दाव्यामध्ये असा आदेश काढण्यात आला असेल त्या दाव्यातील हुकुमनाम्याच्या विरुद्ध ज्या न्यायालयाकडे अपील होऊ शकेल त्या न्यायालयाकडे, किंवा जेव्हा असा आदेश हा अपील अधिकारितेचा वापर करून उच्च न्यायालयाव्यतिरिक्त अन्य न्यायालयाने जर काढला असेल तर उच्च न्यायालयाकडे अपील करता येईल. म्हणजे अपिलाची सुनावणी कोण करू शकतं? तर हे सांगताना जे म्हटलं गेलं की कोणत्याही आदेशाच्या विरुद्ध अपील करण्यास जर मुभा दिली असेल तर त्या बाबतीत ज्या दाव्यामध्ये असा आदेश काढण्यात आला असेल त्या दाव्यातील हुकुमनाम्याच्या विरुद्ध ज्या न्यायालयाकडे अपील होऊ शकतं, म्हणजे समजा तुमचं दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर याने जर समजा त्या ठिकाणी निर्णय दिला असेल आणि त्याच्या विरोधात दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर याच्याकडे जर अपील होऊ शकत असेल तर ती अपील दिवाणी न्यायाधीश वरिष्ठ स्तर याच्याकडे होईल, किंवा त्या खालच्या न्यायालयाने दिलेला निर्णय हा डिस्ट्रिक्ट अँड सेशन कोर्ट याच्याकडे जर समजा तो अपील होऊ शकत असेल तर तो त्याच्याकडे होईल. आणि जर एखादा उच्च न्यायालयाला सबॉर्डिनेट असणाऱ्या न्यायालयाने दिलेला जो काही निर्णय आहे त्याच्या विरोधातला अपील हे फक्त उच्च न्यायालयाकडे होऊ शकतं. हे सेक्शन 106च्या माध्यमातून लक्षात घ्यायचं आहे. आता 106 पर्यंत तरतुदी विचारात घेतल्यानंतर 107 पासून पुढे जे म्हटलं गेलं की जनरल प्रोव्हिजन्स रिलेटिंग टू अपील्स, म्हणजे अपिला संदर्भात सर्वसाधारण तरतुदी ज्या काय आहेत त्या 107 पासून पुढे असलेल्या ज्या आहेत त्या बघायला मिळतात. मग त्या काय तरतुदी आहेत ते सेक्शन 107 मध्ये काय म्हटलं ते बघूया. पॉवर्स ऑफ अपिलेट कोर्ट सेक्शन 107 मध्ये सांगितलं. अपील न्यायालयाचे अधिकार. मग काय अधिकार आहेत ते 107 मध्ये दोन सबसेक्शन आहेत त्याच्या माध्यमातून विचारात घ्यायच्या. सबसेक्शन 1 बघा. सब्जेक्ट टू सच कंडिशन्स अँड लिमिटेशन्स ॲज मे बी प्रिस्क्राईब एनी अपिलेट कोर्ट शॅल हॅव पॉवर. तर 107 मध्ये म्हटलं गेलं की विहित करण्यात येतील अशा अटी व शर्तींच्या अधीनतेने अपील न्यायालयास खालील सांगितल्या गेलेल्या ज्या त्या पॉवर असतील किंवा त्या अधिकार असतील. कोणते अधिकार? सब ए टू डिटरमाइन ए केस फायनली, म्हणजे प्रकरण जे आहे ते अंतिमरित्या निर्णयित करण्याचा अधिकार असेल. सब बी टू रिमांड अ केस, ते प्रकरण हे प्रेक्षित करण्याचा अधिकार. रिमांड करणं म्हणजे खालच्या न्यायालयाकडे पुन्हा पाठवणं. सब सी टू फ्रेम इश्यूज अँड रेफर देम फॉर ट्रायल, वाद मुद्दे काढून ते तपासणीसाठी पाठवणे किंवा ट्रायल करायला पुन्हा ते पाठवणं, हा अधिकार अपिलेट न्यायालयाचा असतो. सब डी टू टेक ऍडिशनल एव्हिडन्स ऑर टू रिक्वायर सच एव्हिडन्स टू बी टेकन, जास्तीचा पुरावा घेण्याचा किंवा असा पुरावा घ्याव्यास लावण्याचा जो अधिकार आहे तर तो हा अपिलीय न्यायालयाला असेल. अशा पद्धतीचे 4 अधिकार सेक्शन 107च्या माध्यमातून जे तुम्हाला अपील न्यायालयाला बघायला मिळतात. त्यामध्ये सबसेक्शन 2 काय म्हणतं बघा. सब्जेक्ट ॲज अफोरसेड द अपीलेट कोर्ट शाल हॅव द सेम पॉवर्स अँड शाल परफॉर्म ॲज नियरली ॲज मे बी द सेम ड्युटीज ॲज आर कन्फर्ड अँड इम्पोज बाय दिस कोर्ट ऑन कोर्ट्स ऑफ ओरिजिनल ज्युरिडिक्शन इन रिस्पेक्ट ऑफ सूट इन्स्टिट्यूटेड देअर इन. आता सबसेक्शन 2 तुम्हाला असं म्हणतं की अगोदर सांगितल्या गेलेल्या अटी आणि शर्तींच्या अधीन राहून अपील न्यायालयास मूळ अधिकारिता असलेल्या न्यायालयामध्ये मांडलेल्या दाव्यांच्या संबंधात या सिव्हिल प्रोसिजर कोडनुसार त्या न्यायालयांना देण्यात आलेलेच जे काही अधिकार असतील आणि याद्वारे त्यांना नेमून देण्यात आल्याप्रमाणे जवळजवळ तशीच कर्तव्य जी आहेत ती पार पाडावी लागतील. हे मला सेक्शन 107च्या सबसेक्शन 2 मध्ये सांगितलेलं जे आहे ते बघायला मिळतं. आता यानंतर पुढे जाऊया सेक्शन 108 कडे. आणि सेक्शन 108चं शीर्षक बघा काय म्हणतं. प्रोसिजर इन अपील्स फ्रॉम अपिलेट डिक्रीज अँड ऑर्डर्स. आता सेक्शन 108 असं म्हणतं की अपील हुकुमनामे व आदेश यांच्या विरुद्ध केलेल्या अपिलातील कार्यपद्धती. अपील हुकुमनामे व आदेश यांच्या विरुद्ध केलेल्या अपिलातील कार्यपद्धती सेक्शन 108 मध्ये सांगितली. आणि मग त्या संदर्भात बोलताना काय म्हटलं गेलं तर त्याच्या अनुषंगाने बोलताना जे म्हटलं की द प्रोव्हिजन्स ऑफ दिस पार्ट रिलेटिंग टू अपील्स फ्रॉम ओरिजिनल डिक्रीज शाल सो फार ॲज मे बी अप्लाय टू अपील्स. मग ते कोणत्या अपिलाला तर फ्रॉम अपिलेट डिक्रीज अँड सब बी मध्ये सांगितलं फ्रॉम ऑर्डर्स मेड अंडर दिस कोड or under any special or local law in which a different procedure is not provided. सेक्शन 108 तुम्हाला असं म्हणतं मूळ हुकुमनाम्याविरुद्ध करावयाच्या अपिलाच्या संबंधीच्या या भागामधील तरतुदी, मग सब ए मध्ये अपिली हुकुमनामे आणि सब बी मध्ये या सिव्हिल प्रोसिजर कोड खाली आणि ज्यामध्ये निराळ्या कार्यपद्धतीसाठी तरतूद करण्यात आलेल्या नाहीत अशा कोणत्याही विशेष किंवा स्थानिक कायद्याखाली काढलेल्या आदेशाच्या विरुद्ध केलेल्या अपिलांना शक्यतोवर किंवा शक्यतेवर ज्या आहेत त्या लागू होतील. हे सेक्शन 108च्या माध्यमातून जे आहे ते लक्षात घ्यायचंय की प्रोसिजर इन अपील्स फ्रॉम अपिलेट डिक्रीज अँड ऑर्डर्स, म्हणजे अपिली हुकुमनामे व आदेश यांच्या विरुद्ध केलेल्या अपिलांकरता कार्यपद्धती सेक्शन 108 ने सांगितली. आता सेक्शन 108 बघितल्यानंतर सेक्शन 109
सेक्शन 109चं जे काही शीर्षक आहे की अपील्स टू द सुप्रीम कोर्ट, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाकडे केले जाणारे अपील, ते सेक्शन 109 मध्ये सांगितलं. मग सेक्शन 109 ने काय म्हटलं बघा, व्हेन अपील्स लाय टू द सुप्रीम कोर्ट, सेक्शन 109च्या माध्यमातून सांगताना म्हटलं गेलं की सर्वोच्च न्यायालयाकडे अपील केव्हा करता येतील. तर त्या संदर्भात सेक्शन 109 असं म्हणतं, subject to the provisions in chapter 4 of part 5 of the constitution and such rules as may from time to time be made by the supreme court regarding appeals from the courts of India and to the provisions hereinafter contained, an appeal shall lie to the supreme court from any judgment, decree or final order in a civil proceeding of a high court if the high court certifies. आता या ठिकाणी 109 मध्ये जे म्हटलं की संविधानाचा भाग 5वा आणि प्रकरण 4 यामधील तरतुदी व भारतामधील न्यायालयाच्या विरुद्ध केल्या जाणाऱ्या अपिलांच्या संबंधात सर्वोच्च न्यायालयाकडून वेळोवेळी करण्यात येतील असे जे काही नियम आहेत आणि त्यात त्यापुढे समाविष्ट असलेल्या तरतुदी यांच्या अधीनतेने जर उच्च न्यायालयातील एखाद्या दिवाणी कार्यवाहीत जे काही 2 सब क्लॉजेस दिलेत, तशा पद्धतीचं समजा काही घडलं असेल आणि ते उच्च न्यायालयाने जर सर्टिफाय केलं असेल, आता सब्जेक्ट टू द प्रोव्हिजन्स ऑफ इन चॅप्टर 4 पार्ट 5 म्हटलं गेलं. मग भारतीय राज्यघटनेचा भाग 5वा जो आहे तो युनियन च्या संदर्भामध्ये बोलतो, संघराज्याच्या संदर्भात बोलतो. आणि मग हा भाग 5वा त्याच्यातलं प्रकरण 4, तर प्रकरण 4 जे आहे ते युनियन ज्युडिशियरी म्हणजे केंद्रीय न्याय व्यवस्था याच्या संदर्भात बोलताना बघायला मिळतं. मग त्या भारतीय राज्यघटनेचा भाग 5 आणि त्यातलं प्रकरण 4 याच्यामध्ये म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या संदर्भात ज्या काही तरतुदी करण्यात आलेल्या असतील, सेक्शन 136 ओरिजिनल ज्युरिडिक्शन ऑफ सुप्रीम कोर्ट याच्या संदर्भामध्ये बोलतं. आणि मग असे दावे की जे मूळ स्वरूपात फक्त सुप्रीम कोर्टातच दाखल केले जाऊ शकतात, ते इतर कुठेच दाखल केले जाऊ शकत नाही. समजा एक राज्य एका बाजूला आणि दुसरं राज्य दुसऱ्या बाजूला, त्या 2 राज्यांमधला जर वाद असेल, तर हा 2 राज्यांमधला वाद हा फक्त सुप्रीम कोर्टात दाखल होईल, तो कुठल्याही उच्च न्यायालयामध्ये दाखल होणार नाही. एका बाजूला 2 किंवा जास्त राज्य आहेत, दुसऱ्या बाजूला 2 किंवा जास्त राज्य आहेत, त्यांच्यातील वाद. एका बाजूला केंद्र सरकार आणि दुसऱ्या बाजूला 2 किंवा जास्त राज्य त्यांच्यातील वाद. तर असे जे काही वाद आहेत ते फक्त सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केले जातील, ते सुप्रीम कोर्टाचं ओरिजिनल ज्युरिडिक्शन आहे. आणि म्हणून या ठिकाणी म्हटलं गेलं की हा पार्ट 5 भाग 5 जो आहे आणि त्याचं प्रकरण 4 याच्या अधीन राहून आणि वेळोवेळी त्या संदर्भात सुप्रीम कोर्टाने बनवलेले जे काही नियम आहेत त्याच्या अधीन राहून तर सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टाने दिलेल्या निर्णयाच्या विरोधात अपील होऊ शकतं. पण ते अपील होत असताना उच्च न्यायालयाने तसं सर्टिफाय करणं गरजेचं आहे. पण हे सर्टिफाय करत असताना काय लक्षात घेतलं पाहिजे, सब क्लॉज 1 च्या माध्यमातून म्हटलं दॅट द केस इन्व्हॉल्व्ह ए सबस्टन्शियल क्वेश्चन ऑफ लॉ ऑफ जनरल इम्पॉर्टन्स, म्हणजे त्या प्रकरणामध्ये सर्वसाधारण महत्वाचा असा सारभूत कायदेविषयक प्रश्न गुंतलेला आहे. अँड सब क्लॉज 2 च्या माध्यमातून म्हटलं दॅट इन द ओपिनियन ऑफ द हायकोर्ट द सेड क्वेश्चन नीड्स टू बी डिसाइडेड बाय द सुप्रीम कोर्ट, आणि उच्च न्यायालयाच्या मते तो प्रश्न सर्वोच्च न्यायालयानेच निर्णित करणं गरजेचं आहे किंवा आवश्यक आहे. तर असं त्या उच्च न्यायालयाने जर प्रमाणित केलं असेल, सर्टिफाय करणं म्हणजे प्रमाणित केलं असेल, तर त्या कार्यवाहीतील कोणत्याही न्याय निर्णय, हुकुमनामा किंवा अंतिम आदेश या विरुद्ध ह्या न्यायालयाकडे अपील करता येईल, त्याच्याशिवाय करता येणार नाही. हे तुम्हाला सेक्शन 109 च्या माध्यमातून जे आहे ते लक्षात घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीची तरतूद आपण अपिलाच्या संदर्भात आतापर्यंत या ठिकाणी जे आहे ती चर्चा केली आणि हा अपील म्हणून भाग जो आहे तो विचारात घेतला. आता अपिलाचा हा प्रश्न आपण या ठिकाणी थांबूया आणि दुसऱ्या एका मुद्द्याच्या संदर्भात आणखी आपल्याकडे 10 मिनिटं आहेत तर ती चर्चा करूया, की जेणेकरून तुम्हाला जर त्या संदर्भात प्रश्न आला तर तुम्ही म्हणजे काही अंशी तरी त्या प्रश्नाला एक न्याय देऊ शकता. त्या अनुषंगाने त्या प्रश्नाची चर्चा आपण आता करू. अपील आता अशा पद्धतीने आपण लक्षात घेतली. आता कदाचित तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो की एक्सप्लेन स्टेजेस ऑफ सिव्हिल सूट, की दिवाणी दावा जो आहे तर त्याच्या पायऱ्या काय आहेत किंवा त्याचे टप्पे काय आहेत. मग सर्वसाधारणपणे जर विचारात घेतला तर त्या अनुषंगाने बोलताना तुम्ही इंट्रोडक्टरी पार्ट मध्ये लिहू शकता की सिव्हिल प्रोसिजर कोड 1908 इज ए प्रोसिजर लॉ विच इंटेंड्स टू रेग्युलेट द प्रोसिजर टू बी फॉलोड बाय सिव्हिल कोर्ट्स. तुमचा हा 1908 चा दिवाणी प्रक्रिया संहिता हा जो काही कायदा आहे तर हा म्हणजे प्रक्रियेच्या संदर्भात बोलणारा कायदा आहे आणि त्याचा जो काही उद्देश आहे तर प्रोसिजर सिव्हिल न्यायालयामध्ये किंवा दिवाणी न्यायालयामध्ये जी काही प्रक्रिया आहे तर तिचं नियमन कशा पद्धतीने करावं याच्यावरती भाष्य करणारा हा कायदा आहे.
In spite of this act has not given any separate chapter wherein stages of civil suit have discussed. मग असं असताना ह्या कायद्यामध्ये सिव्हिल सूटच्या स्टेजेस काय असाव्यात त्या संदर्भामध्ये कुठलंही प्रकरण किंवा कुठलीही तरतूद जी आहे ती दिलेली बघायला मिळत नाही. बट फ्रॉम द जनरल अंडरस्टँडिंग ऑफ दिस कोड स्टेजेस ऑफ सिव्हिल सूट कॅन बी डिस्कस्ड ॲज अंडर. परंतु ह्या दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये ज्या पद्धतीची तरतुदी करण्यात आलेल्या आहेत त्या तरतुदींच्या माध्यमातून हे समजून घेतलं जाऊ शकतं की दिवाणी दावा हा साधारणतः खाली सांगितल्या गेलेल्या स्टेजेसच्या माध्यमातून जातो. मग आता ह्या स्टेजेस जर प्रत्यक्षामध्ये जर जनरली आपण विचारात घेतल्या तर त्या सर्वसाधारणपणे 7 स्टेजेस आपल्याला बघायला मिळतात. सर्वसाधारणपणे 7 स्टेजेस. मग स्टेजेस कुठून सुरू होतात? एक तर फायलिंग ऑफ प्लेंट बाय द प्लेंटिफ, ही पहिली स्टेज असू शकते. त्यानंतर 2 नंबरची स्टेज जी आहे तर तुमचं फायलिंग ऑफ रिटर्न स्टेटमेंट बाय डिफेंडर. नंबर 3 फ्रेमिंग ऑफ इश्यू बाय द कोर्ट. नंबर 4 ट्रायल बाय द कोर्ट. नंबर 5 जजमेंट आफ्टर हिअरिंग ऑफ द सूट. नंबर 6 डिक्री आणि नंबर 7 एक्झिक्युशन ऑफ डिक्री. म्हणजे सर्वसाधारण ह्या तुम्हाला 7 स्टेजेस त्या ठिकाणी बघायला मिळतात. पण हे वास्तव नाहीये. मग प्रत्यक्षामध्ये काय असू शकतं? आता आपण दॅट सूट्स बाय ऑर अगेन्स्ट गव्हर्नमेंट ऑर पब्लिक ऑफिसर्स या संदर्भामध्ये चर्चा करत असताना सेक्शन 80चा विचार केला होता. मग समजा असा एखादा दावा आहे की तो स्पेशल सूट आहे किंवा तो गव्हर्नमेंटच्या विरोधामध्ये आहे. पण गव्हर्नमेंटच्या विरोधात जर दावा दाखल करायचा असेल तर सेक्शन 80 तुम्हाला सांगितलं की गव्हर्नमेंटच्या विरोधात दावा दाखल करण्यासाठी तुम्हाला 2 महिने अगोदर त्याला नोटीस द्यावी लागेल. मग तुम्हाला पहिली स्टेज त्या अनुषंगाने असा जर दावा हा गव्हर्नमेंटच्या विरोधात असेल तर त्या अनुषंगाने तुम्हाला पहिली स्टेज म्हणून काय सांगावं लागेल? नोटीस इन केस ऑफ स्पेशल सूट अगेन्स्ट गव्हर्नमेंट. आणि म्हणून अशा पद्धतीचा म्हणजे पहिली स्टेज तुमची त्या अनुषंगाने ही येईल की नोटीस इन केस ऑफ स्पेशल सूट अगेन्स्ट गव्हर्नमेंट सेक्शन 80. आणि मग सेक्शन 80च्या ज्या काही तरतुदी आहेत त्या तुम्ही त्या ठिकाणी मेन्शन केल्या पाहिजेत. In ordinary suit, notice need not be given to the defendant by the plaintiff before filing a suit. But Section 80 of the Civil Procedure Code, however, declares that no suit shall be instituted against the government or against a public officer in respect of any act purporting to be done by such public officer in his official capacity until the expiration of 2 months next after notice in writing has been delivered to or left at the office of the government. म्हणजे आता ऑर्डिनरी सूटमध्ये डिफेंडंटला नोटीस देण्याची गरज ही नसते. पण ज्या वेळेला हा दावा हा सरकारच्या विरोधामध्ये असेल किंवा सरकारी अधिकाऱ्याच्या विरोधामध्ये असेल तर सेक्शन 80 सांगतं की त्याला 2 महिने अगोदर नोटीस दिली गेली पाहिजे आणि ते 2 महिन्याचा पिरियड संपल्यानंतरच जो आहे तो दावा दाखल करता येईल, तसा करता येणार नाही. म्हणून ही पहिली स्टेज त्या अनुषंगाने सांगू शकता. त्यानंतर दुसरी स्टेज ज्याला आपण म्हणतो की फायलिंग ऑफ प्लेंट बाय. मग फायलिंग ऑफ प्लेंट बाय द प्लेंटिफ इज द फर्स्ट स्टेज ऑफ अ सिव्हिल सूट. सो प्लेंट इज अ स्टेटमेंट ऑफ क्लेम, a document by presentation of which the suit is instituted in the court of law. अशा पद्धतीचं वर्णन हे तुम्ही ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने जे आहे ते करू शकताय. म्हणून दुसरा मुद्दा की फायलिंग ऑफ प्लेंट बाय द प्लेंटिफ आणि त्या संदर्भात त्याचं एक्सप्लेनेशन तुम्ही एखादा प्यारा जे आहे ते करणं हे गरजेचं आहे. प्लेंट काय आहे, प्लेंटच्या पाठीमागचा उद्देश काय आहे, तर प्लेंट हा प्लेंटिफचं प्लीडिंग असतं आणि त्याच्या माध्यमातून दुसऱ्या पार्टीला अपिअर होण्याच्या संदर्भात किंवा तो वाद मुद्दा हा न्यायालयाच्या समोर घेऊन जाण्यासाठी हे प्लेंट गरजेचं असतं. आणि प्लेंट दाखल केल्यानंतर मग हे समन्स समोरच्या पार्टीला हे जाण्याच्या अनुषंगाने सेक्शन 27 ते 29 आणि ऑर्डर 5 जे आहे ते कशा पद्धतीने डील करतं अशा काही बाबींचा उल्लेख तुम्ही ह्या मुद्द्याच्या अनुषंगाने केला पाहिजे. त्यानंतर तिसरी स्टेज येते की फायलिंग ऑफ रिटर्न स्टेटमेंट बाय डिफेंडंट. म्हणजे वादीचं दावा दाखल केल्याचं समन्स ज्या वेळेला प्रतिवादीला मिळतं तर प्रतिवादीला मिळाल्यानंतर प्रतिवादीने त्याचं उत्तर रिटर्न स्टेटमेंट जे आहे त्या अनुषंगाने दिलं पाहिजे. त्या संदर्भात कोणती तरतूद बोलते, किती दिवसामध्ये ती दिलं पाहिजे, न्यायालय त्याचा वेळ जो आहे तो वाढवून देऊ शकतो का, या काही बाबींची चर्चा तुम्ही त्या मुद्द्याच्या अनुषंगाने जे आहे ती करू शकता. त्यानंतर चौथी स्टेज येते की फ्रेमिंग ऑफ इश्यू बाय द कोर्ट. मग प्लेंटिफने दावा दाखल केला, डिफेंडंटने त्याचं रिटर्न स्टेटमेंट दाखल केलं आणि मग ही जी काही मशिनरी आहे तर ती मोशनमध्ये आणण्याच्या अनुषंगाने न्यायालय जे आहे तर त्या ठिकाणी ही थर्ड स्टेज म्हणून जेव्हा आपण त्याला विचारात घेतो की ते सेटलमेंट इश्यू जे आहे ते सेटलमेंट करण्याच्या संदर्भात न्यायालय ते इश्यू फ्रेम करेल आणि मग त्या अनुषंगाने इश्यू फ्रेम करून की नेमका हा प्लेंटिफ आणि डिफेंडंट मधला दावा जो आहे तो कोणत्या वाद प्रश्नांवरती तो डिपेंड आहे ते वाद प्रश्न निश्चित करण्याचं काम जे आहे ते न्यायालय करेल.
म्हणजे ही चौथी स्टेज जी आहे ते त्या दाव्याच्या अनुषंगाने असू शकते. आणि म्हणून हे वाद प्रश्न निश्चित करण्याचं काम न्यायालयाचं असेल आणि न्यायालयाने ती भूमिका ही योग्य पद्धतीने पार पाडणं गरजेचं आहे. त्यानंतर 5वी स्टेज येते. ते 5वी स्टेज म्हणजे ट्रायल बाय द कोर्ट. मग कोर्टाने इश्यू फ्रेम केले. इश्यू फ्रेम केल्यानंतर कोर्टाने त्या संदर्भात ट्रायल कंडक्ट केली पाहिजे. मग त्या अनुषंगाने आपल्याला असं म्हणता येईल की आफ्टर द प्लेंट हॅज बीन प्रेझेंटेड बाय द प्लेंटिफ अँड द रिटर्न स्टेटमेंट बाय द डिफेंडंट इन कोर्ट अँड द इश्यूज हॅव बीन फ्रेम्ड बाय द कोर्ट, ए स्टेज इज रिच्ड when the parties to the suit are in position to know what facts and what documents should be proved by them. आता ह्या सगळ्या 3 स्टेजेस झाल्या. प्लेंट झाला, रिटर्न स्टेटमेंट झाला, त्याच्यानंतर इश्यू पण झाले. मग चौथी स्टेज जी येते की त्या स्टेजमध्ये डॉक्युमेंट्स प्लेंटिफने किंवा प्रतिवादीने कोणते डॉक्युमेंट्स हे पुराव्यादाखल त्या ठिकाणी हजर केले पाहिजे. मग त्या उद्देशाच्या अनुषंगाने दाव्याची जी काही कोणतीही पार्टी जी आहे ती न्यायालयाला त्या ठिकाणी अप्लाय करेल की अशा व्यक्तींना समन्स जे आहे ते इश्यू करा की त्यांना न्यायालयापुढे साक्षीदार म्हणून जे आहे ते बोलवलं जावं आणि साक्षीदारांच्या माध्यमातून मग तो ओरल किंवा रिटर्न स्वरूपाचा किंवा जो काही एव्हिडन्स असेल तो घेतला जावा. तर त्या संदर्भामध्ये न्यायालय ही जी काही प्रक्रिया पार पाडेल तर त्याला ट्रायल बाय द कोर्ट असं आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल. आणि मग ही सगळी ट्रायल म्हणजे साक्षी पुरावे म्हणजे प्लेंट झाला, रिटर्न स्टेटमेंट झाला, इश्यू फ्रेम झाले, त्यानंतर साक्षी पुरावे वगैरे जे आहेत ते घेतले. मग आता ह्या सगळ्या गोष्टी झाल्यानंतर म्हणजे ट्रायल बाय द कोर्ट म्हणजे याच्यामध्ये हिअरिंग आल्या. आता ही सगळी प्रक्रिया झाल्यानंतर न्यायालयाचं काम असतं की त्या ठिकाणी जजमेंट जे आहे ते लावणं. म्हणून मग आता 6वी स्टेज असेल की जजमेंट आफ्टर हिअरिंग ऑफ द सूट. मग आता हे जजमेंट म्हणजे स्टेटमेंट गिव्हन बाय द जज ऑन द ग्राउंड्स ऑफ ए डिक्री ऑर ऑर्डर असं त्या ठिकाणी जे म्हटलं गेलं. सो इट इज द फायनल डिसिजन ऑफ द कोर्ट इंटिमेटेड टू द पार्टीज अँड टू द वर्ल्ड ॲट लार्ज बाय फॉर्मल प्रोनाउन्समेंट ऑर डिलिव्हरी इन ओपन कोर्ट. So after the hearing has been completed, the court shall pronounce the judgment in the open court. ती हेअरिंग झाल्यानंतर खुल्या न्यायालयामध्ये न्यायाधीशाने त्या ठिकाणी जो काही न्याय निर्णय असेल तो उद्घोषित केला पाहिजे. ही 6वी स्टेज तुम्हाला त्या अनुषंगाने विचारात घेता येईल. त्यानंतर 7वी जी काही स्टेज आहे सूटची तर ती म्हटली गेली डिक्री म्हणजे तो हुकुमनामा. म्हणजे डिक्री शुड बी ड्रॉन अप विदिन 15 डेज फ्रॉम द डेट ऑफ द जजमेंट. जजमेंट दिल्यापासून 15 दिवसाच्या आत हा हुकुमनामा जो आहे तो तयार झाला पाहिजे किंवा तो हुकुमनामा 15 दिवसाच्या आत न्यायाधीशाने द्यावा. डिक्री शाल फॉलो द जजमेंट. जजमेंट झाल्यानंतर डिक्री अस्तित्वात येते. म्हणजे जजमेंट अगोदर होतं नंतर डिक्री येते. इफ द डिक्री इज नॉट ड्रॉन अप विदिन स्टिप्युलेटेड पिरियड ऑफ टाइम अँड अपील कॅन बी प्रिफर्ड विदाउट फायलिंग अ कॉपी ऑफ द डिक्री. जर 15 जजमेंट झाल्यानंतर 15 दिवसात जर डिक्री पास केली गेलेली नसेल तर त्याच्या विरोधात अपील फाईल करता येते आणि अपिलीमध्ये ह्या डिक्रीच्या कॉपीची गरज पडणार नाही. तर डिक्री ही 7वी स्टेज तुम्हाला सांगता येईल. आणि शेवटची 8वी स्टेज जी आहे सिव्हिल सूट मधली एक्झिक्युशन ऑफ डिक्री. मग डिक्री समजा न्यायालयाने पास केली पण ती पास केल्यानंतर तिचं एन्फोर्समेंट होणं गरजेचं आहे. म्हणून त्या संदर्भात बऱ्याच वेळेला आरडी दाखल केली जाते. आरडी म्हणजे रेग्युलर दरखास्त. म्हणून एक्झिक्युशन इज द एन्फोर्समेंट ऑफ अ डिक्री बाय अ ज्युडिशियल प्रोसेस which enables the decree holder to realize the fruits of the decree passed by the competent court in his favor. मग ह्या एक्झिक्युशनच्या माध्यमातून जो कोणी डिक्री होल्डर आहे तर त्याला त्या डिक्रीचे फळं हे चाखायला मिळणं गरजेचं आहे. म्हणजे जो काही आदेश त्याच्या फेवरमध्ये हा न्यायालयाने केलेला असेल हुकुमनामा तर त्याचं एक्झिक्युशन केल्याशिवाय त्याचं फलित हे त्याला मिळणार नाही. सो ऑल प्रोसिडिंग्स इन एक्झिक्युशन कमेन्सेस विथ द फायलिंग ऑफ अन ऍप्लिकेशन फॉर एक्झिक्युशन. तर हे एक्झिक्युशन ज्या वेळेला एक्झिक्युशनच्या संदर्भामध्ये ऍप्लिकेशन फाईल केलं जाईल तिथपासून सुरू होईल. सच ऍप्लिकेशन शुड बी मेड टू द कोर्ट विच पास द डिक्री ऑर वेअर द डिक्री हॅज बीन ट्रान्सफर्ड टू अनदर कोर्ट टू दॅट कोर्ट. तर हे एक्झिक्युशन ज्या न्यायालयाने हुकुमनामा पास केला असेल त्याच न्यायालयाने त्या हुकुमनाम्याची अंमलबजावणी करावी. त्यासाठी जो कोणी डिक्री होल्डर आहे तो त्या न्यायालयाला अप्लाय करू शकतो. तर अशा पद्धतीची ही 8वी स्टेज एक्झिक्युशन ऑफ डिक्री म्हणून तुम्हाला विचारात घेता येईल. तर आजच्या लेक्चरमध्ये आपण अपील आणि स्टेजेस इन सिव्हिल सूट याच्या संदर्भात ही चर्चा या ठिकाणी घडून आणली. तर तुमच्या सीपीसीच्या संदर्भात आजचं आपलं हे शेवटचं लेक्चर होतं. तर सीपीसीचं ऑनलाईन लेक्चर्स आपण आज या ठिकाणी जे आहे ते थांबवत आहोत. उद्या BLEB वाल्यांची जी काही परीक्षा आहे त्या परीक्षेसाठी तुम्हा सर्वांना शुभेच्छा. LLB वाल्यांची परीक्षा आणखी दूर आहे पण आतापर्यंत लेक्चर कंडक्ट करत असताना म्हणजे आजचं जर लेक्चर पकडून आपण जर म्हटलं तर साधारणतः 15 लेक्चर्स हे युट्यूबला आजचं लेक्चर झाल्यानंतर अपलोड होतील. या 15 लेक्चरच्या माध्यमातून जे विद्यार्थी आता रात्रभरातून जे काही अभ्यास करणार आहेत त्यापैकी काही जर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना घेता आलं
तर कदाचित उद्याच्या परीक्षेसाठी काही प्रमाणामध्ये त्यांना ती मदत होऊ शकते. त्यानंतर LLB थर्डचे जे काही विद्यार्थी आहेत तेही हे 15 लेक्चर्स म्हणजे अगोदरचे आपल्याला काही ते रेकॉर्ड करता आले नाहीत. त्याच्या व्यतिरिक्त अगोदर पण बरेचसे झाले आहेत. साधारणतः CPC वर आतापर्यंत आपले 32 लेक्चर झालेत. त्यापैकी फक्त 15च रेकॉर्ड होऊ शकलेत. तर हे 15 लेक्चर युट्यूबला असतील, ज्यांना त्याचा लाभ घ्यायचा आहे ते जे आहे ते घेऊ शकतात. तर आज आपण या ठिकाणी हा CPCचा सिलेबस जो आहे तो थांबवतोय. तुम्हा सर्वांना BLB वाल्यांना आणि LLB वाल्यांना CPCच्या अनुषंगाने शुभेच्छा आणि या ठिकाणी आज आपण थांबतोय. धन्यवाद.